शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहोत. आपण स्मृतिशेष या ठिकाणी आदरणीय श्री कदम साहेबांच्या आईबाबांच्या आठवणीच्या स्मृतिस्थळी भेट दिलेली आहे आणि ही किती सुंदर अशी फळबाग आपण पाहत आहात. आपण आत्ताच आंबे पाहिले. हा चिक्कूचा बाग नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आहे आणि या स्मृतिगंध परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणाला लाजवेल असे नंदनवन मुदखेडच्या शिवारामध्ये आपल्याला दिसून येते. काय नैसर्गिक पर्यावरण आणि या नैसर्गिक पर्यावरणामध्ये नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली ही फळबाग आहे. विशेष म्हणजे चिक्कूचा हा बाग आपण बघतोय, तसेच हे काजूचा बाग आपण या ठिकाणी पाहतोय. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, वेगवेगळे काजू म्हटलं की आपल्याला फक्त गोव्याला गेल्यासारखं वाटतं, पण आदरणीय कदम साहेबांनी इथे हा काजू निर्माण केलेला आहे. तसेच हा आंब्याचा बाग पहा किती छान. हा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला पेरू आपण पाहत आहोत. काय ह्या स्मृतिगंध परिसराचं वैशिष्ट्य. इथे भेट दिल्यानंतरच आपल्याला सेंद्रिय पद्धतीचे फळे, हे फणस किती चांगल्या पद्धतीनं फणसही या ठिकाणी या शिवारामध्ये पिकवलेला आहे. आदरणीय कदम साहेब, आपलं स्वागत आहे. आपण काय वापरले या सगळ्या बागेला? धन्यवाद शिवकुमार. आज योगायोगाने आपल्या राणी सावरगाव जिल्हा परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज गोशाळ्याचे संचालक यांची भेट झाली. तर या बागेची पाहणी करताना त्यांना आनंद झाला, परंतु याच्या मागची खरी कारणं अशी आहेत की जी मंडळी गोशाळा चालवते त्यांचं मार्गदर्शन आणि त्याच्यापासून सेंद्रिय खत कसा करावा, त्यानंतर जे राणी सावरगाव यांच्या छत्रपती गोशाळ्याचं जे मुख्य शिणत, या खताचा वापर मी मोठ्या प्रमाणावर केला. शिवकुमारनी मला वेळोवेळी मार्गदर्शनही केलं आमच्या येथील लोकांना आणि पाहणी करून त्याची कसं खत द्यायचं याच्याबद्दल वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि ही सगळी विषमुक्त शेती करण्यामागे या लोकांचाही मोठा मला सहकार्य मिळालेलं आहे. विषमुक्त शेतीची आपल्याला खरोखर अत्यंत गरज आहे, कारण याशिवाय आता आपल्याला दुसरा तरुण उपाय नाही. म्हणून माझी सर्व या व्हिडिओला पाहणाऱ्यांना माझी रिक्वेस्ट असेल, जे कोणी शेती करतील त्यांनी सेंद्रिय खताचा एक जास्तीत जास्त वापर सेंद्रिय खताचा करावा आणि शिवकुमारच्या गोशाळेचं जे गोखूर खत आहे त्याचा वापर करावा असं मी तुम्हाला रिकमेंडेशन करणार नाही, परंतु विनंती करेल की मला त्याचा फायदा झालेला आहे, या फायद्याचा याचा सर्वांनी फायदा घ्यावा. साहेब, एवढ्या मोठ्या प्रमाणात जी फळाची साईज वाढलेली आहे आणि खूप लागले, आणखी दुसरं हिचं विशेषता काय? याचं विशेष यामागचं कारण आहे की गोकृपा अमृत जे आहे तर त्याचा आम्ही वेळोवेळी नियमितरित्या वापर करतो आणि त्यामुळं ह्या फळबागेला अशा प्रकारचं रूप आलेलं आहे आणि ही फळबाग चांगली अशी फुललेली आहे. बघा, ही जे खत आहे तर हे राणी सावरगाव येथील शिवाजी महाराज गोशाळेचे संस्थापक शिवकुमार कोरे यांच्याकडून ते मोफत दिले जाते. त्याचा अनेक शेतकऱ्यांनी फायदा घेतला आहे आणि त्याचा बऱ्याच शेतकऱ्यांना लाभही झाला आहे. धन्यवाद. धन्यवाद आदरणीय कदम साहेब. तर बंधूंना आपण पाहू शकता अतिशय चांगलं नंदनवन या माळरानावर सुद्धा त्यांनी केलेलं आहे आणि खूप छान आनंद वाटतोय मला या स्मृतिगंध या बागेमध्ये. हे खऱ्या अर्थानं नंदनवन काय असतंय, ह्या माळरानावर आपण आलेले आहेत. अक्षरशः उन्हाळ्यामधला हा मार्चचा महिना आहे आणि किती हिरवळ आणि किती छान सगळ्या प्रकारची झाडे आदरणीय कदम साहेबांनी केलेली आहेत आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळ्याने दिलेलं गोखूर खत त्यांनी वापरलेलं आहे आणि गोकृपामृत जे आपण हजारो शेतकऱ्यांना दिले त्याचा उपयोग या फळझाडांना केलेला आहे. तर शेतकरी बंधूंना विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत हे स्वप्न घेऊन आपण सर्वांनी जर काम केलं तर निश्चित येणारा काळ हा रोगमुक्त भारताच्या दृष्टीनं सामर्थ्यशाली येणार आहे. गाय आधारित कृषी करा आणि आपलं आरोग्य आपला देश याला सुजलाम सुफलाम करा. धन्यवाद. जय गोमाता.